नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय 12th फिजिक्सचा चॅप्टर सुपरपोजिशन ऑफ वेव्स आणि सुपरपोजिशन ऑफ वेव्स मध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत बीट्स. तर बीट्स काय असतात, बीट्स कशा तयार होतात, बीट्स कशा दिसतात आणि बीट्सचं इक्वेशन काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. तर बीट्स काय असतात, तर जेव्हा दोन साऊंड वेव्स ज्यांचा अँप्लिट्यूड सारखा आहे म्हणजे लाऊडनेस सारखा आहे आणि फ्रिक्वेन्सी थोडीशी वेगळी आहे, तर अशा दोन साऊंड वेव्स जेव्हा एकाच मीडियम मध्ये ट्रॅव्हल करतात आणि एकमेकांमध्ये मिळतात, एकमेकांवर सुपर इम्पोज होतात, तेव्हा जी रिझल्टंट साऊंड वेव्ह तयार होते तिचा अँप्लिट्यूड जे आहे ते वाढतं आणि कमी होतं. म्हणजे काय, तर तिचा लाऊडनेस जो आहे तो वाढतो कमी होतो, वाढतो कमी होतो. तर या फिनॉमिननला आपण म्हणतो बीट्स. ठीक आहे. तर फॉर एक्झाम्पल दोन साऊंड वेव्स कन्सिडर करूया. पहिल्या साऊंड वेव्हची फ्रिक्वेन्सी आहे सपोज 500 हर्ट्ज. दुसरी साऊंड वेव्ह आहे तिची फ्रिक्वेन्सी आहे 505 हर्ट्ज. ठीक आहे. तर इथे आपण व्हिज्युअलायझेशन साठी दोन वेव्स कन्सिडर केलेल्या आहेत. या ट्रान्सवर्स वेव्स आहेत, म्हणजे या साऊंड वेव्स नाही आहेत, कारण साऊंड वेव्स काय असतात, लॉंगिट्युडनल वेव्स असतात. पण बीट्सची जी फिनॉमिनन आहे ही फक्त लॉंगिट्युडनल वेव्स किंवा साऊंड वेव्स पुरती मर्यादित नाहीये, तर ती सगळ्याच प्रकारच्या वेव्सला अप्लिकेबल आहे. ओके. तर सपोज ही जी पहिली वेव्ह आहे या वेव्हची फ्रिक्वेन्सी आहे 500 हर्ट्ज आणि ही जी दुसरी वेव्ह आहे या वेव्हची फ्रिक्वेन्सी आहे 505 हर्ट्ज. तर या दोन वेव्स एकाच मीडियम मध्ये एकाच डायरेक्शन मध्ये जेव्हा ट्रॅव्हल करतात, ठीक आहे, आणि या दोन्हींचं अँप्लिट्यूड कसं आहे, सारखं आहे, तेव्हा पहा ही रिझल्टंट वेव्ह तयार होते आणि या रिझल्टंट वेव्हचं अँप्लिट्यूड जे आहे ते काय होतं की इथे वाढतंय आणि इथे कमी होतंय. ओके. तर मॅक्सिमम काय असेल अँप्लिट्यूड, तर ह्या वेव्हचा अँप्लिट्यूड 1 आणि ह्या वेव्हचा अँप्लिट्यूड पण 1, तर मॅक्सिमम अँप्लिट्यूड असेल 1 आणि मिनिमम काय असेल तर 0. तर इथे वाढत आहे कमी होत आहे, परत वाढत आहे कमी होत आहे, परत वाढत आहे कमी होत आहे. तर या फिनॉमिननला आपण काय म्हणतो, याला आपण म्हणतो बीट्स. ओके. आणि पहा या बीट्सची जी फ्रिक्वेन्सी आहे ती किती असेल, तर या दोन्ही वेव्हची जी फ्रिक्वेन्सी आहे F1 आणि F2 या दोन्ही फ्रिक्वेन्सीचा डिफरन्स. ओके. तर बीट्स फ्रिक्वेन्सी n इज इक्वल टू F2 मायनस F1 ह्या दोन्ही फ्रिक्वेन्सीचा डिफरन्स. ठीक आहे. आणि ही जी रिझल्टंट वेव्ह आहे, बीट्सची फ्रिक्वेन्सी म्हणजे कशाची फ्रिक्वेन्सी, हा जो आवाज वाढतोय आणि कमी होतोय, ठीक आहे, त्याची फ्रिक्वेन्सी ती आहे किती, 505 मायनस 500 म्हणजे 5 हर्ट्स असेल इथे. पण जी रिझल्टंट वेव्ह आहे, ओके, आवाज वाढणं आणि कमी होणं त्याची फ्रिक्वेन्सी नाही, जी वेव्ह आहे वेव्हची फ्रिक्वेन्सी काय असेल, ही जी वेव्ह आहे या वेव्हची फ्रिक्वेन्सी असेल या दोन्ही फ्रिक्वेन्सीचा ऍव्हरेज. ठीक आहे. तर ऍव्हरेज काय येणार, तर 500 प्लस 505 डिवायडेड बाय 2. ओके. सो वेव्ह फ्रिक्वेन्सी काय असेल, वेव्हची फ्रिक्वेन्सी तिला आपण म्हणूयात एफ. एफ इज इक्वल टू F1 प्लस F2 अपॉन 2 आणि ते काय येईल तर 502.5 हर्ट्स. ठीक आहे. ही असेल रिझल्टंट वेव्हची फ्रिक्वेन्सी. ओके. हे क्लिअर आहे. तर ही झाली बीट्सची फिनॉमिनॉन. आता आपण पाहूया डेरिव्हेशन. तर बीट्स काय आहेत, तर पिरियोडिक व्हेरिएशन्स इन द इंटेन्सिटी ऑफ साऊंड ड्यू टू द सुपरपोजिशन ऑफ two sound waves having same amplitude but slightly different frequency. So this phenomenon it is known as beats. हे आपण पाहिलेलं आहे. ओके. त्यानंतर आता दोन वेव्स कन्सिडर करूया. ठीक आहे, दोन साऊंड वेव्स ज्यांचा अँप्लिट्यूड कसं आहे, सारखा आहे आणि फ्रिक्वेन्सी थोडीशी वेगळी आहे. तर सपोज पहिली साऊंड वेव्ह आहे, ओके, वेव्ह 1 जी आहे तिचं इक्वेशन आहे y1 इक्वल्स टू आपल्याला माहिती आहे a साइन ऑफ kx मायनस ओमेगा टी और ओमेगा टी मायनस kx. ठीक आहे. सो ओमेगा टी मायनस kx हे इक्वेशन मी घेणार आहे इथे. ओके. सो याला सफिक्स देऊया ओमेगा 1 आणि k1 कारण ही फर्स्ट वेव्ह आहे. दुसरी वेव्ह
So wave 2 has an equation y2 is equal to a multiplied by sine of omega 2t minus k2x. ठीक आहे, तर अँप्लिट्यूड सारखं आहे दोन्ही वेव्हचं आणि फ्रिक्वेन्सी थोडीशी डिफरंट. ठीक आहे, तर ओमेगा 1 आणि ओमेगा 2 जवळजवळ सारखे आहेत, थोडासा डिफरन्स आहे दोन्हीमध्ये. ठीक आहे, पण ओमेगा काय आहे? अँग्युलर फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी काय असते? 2 पाय एफ. ओके, किंवा 2 पाय एन जर तुम्ही एन म्हणत असाल तर. ओके, तर आता सिम्प्लिसिटीसाठी आपण कन्सिडर करूयात की एक्स इज इक्वल टू 0. ठीक आहे, म्हणजे हा फॅक्टर निघून जाईल इथे. सो लेट्स कन्सिडर. सो फॉर सिम्प्लिसिटी लेट सपोज लेट एक्स इज इक्वल टू 0. म्हणून आपल्याकडे दोन इक्वेशन्स राहतील. सो y1 इज a मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ ओमेगा 1t आणि y2 राहील a मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ ओमेगा 2t. ओके, त्यानंतर आता रिझल्टंट वेव्ह जी असेल तर तिचा अँप्लिट्यूड काय असणार आहे किंवा तिचं इक्वेशन काय असेल? तर आपल्याला प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्हज माहिती आहे. जेव्हा दोन साऊंड वेव्हज एका मीडियम मध्ये ट्रॅव्हल करतात, एकमेकांवर सुपर इम्पोज होतात, तेव्हा रिझल्टंट वेव्ह जी असते तिचं अँप्लिट्यूड किंवा तिचं इक्वेशन काय असतं? सो इट इज सम ऑफ डिस्प्लेसमेंट्स प्रोड्युस्ड बाय बोथ वेव्हज, वेक्टर सम. ठीक आहे, सो रिझल्टंट वेव्ह y is equal to y1 plus y2. ठीक है, I'm sorry, it is equal to a multiplied by sine of omega 1t plus a multiplied by sine of omega 2t. आणि a इथे आपण कॉमन घेऊ शकतो. a जर कॉमन घेतला तर काय राहील? साइन ऑफ ओमेगा 1t प्लस साइन ऑफ ओमेगा 2t. तर इथे आपल्याला साइन सी प्लस साइन डी चं जे इक्वेशन आहे, ठीक आहे, ते माहिती असणं आवश्यक आहे. सो इक्वेशन काय आहे? साइन सी प्लस साइन डी. साइन डी इट इज इक्वल टू 2 साइन ऑफ ए, सॉरी सी आणि डी घेतोय आपण. सो सी प्लस डी बाय 2 मल्टिप्लाइड बाय कॉस ऑफ सी मायनस डी बाय 2. तर इथे सी काय आहे आणि डी काय आहे? सी आहे ओमेगा 1t आणि डी आहे ओमेगा 2t. म्हणून रिझल्टंट वेव्हचं इक्वेशन काय येणार? सो इट इज ए मल्टिप्लाइड बाय 2 टाइम्स साइन ऑफ ओमेगा 1t प्लस ओमेगा 2t अपॉन 2 मल्टिप्लाइड बाय कॉस ऑफ काय? ओमेगा 1t माइनस ओमेगा 2t अपॉन 2. ठीक है, सो 2 टाइम्स साइन ऑफ ओमेगा 1t प्लस ओमेगा 2t divided by 2 multiplied by cos of omega 1t minus omega 2t divided by 2. ठीक आहे, हे इक्वेशन आपल्याला मिळत आहे. ओके, त्यानंतर आपण काय करणार? तर हा t कॉमन घेणार. ठीक आहे, तर त्याला आपण काय लिहू शकतो? सो इट इज इक्वल टू a किंवा मी 2a लिहिणार. 2 टाइम्स a मल्टिप्लाइड बाय साइन ऑफ ओमेगा 1 प्लस ओमेगा 2 अपॉन 2, पहा ऍव्हरेज आला इथे, इंटू टी मल्टिप्लाइड बाय कॉस ऑफ ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 अपॉन 2 मल्टिप्लाइड बाय टी. तर इथे ऍव्हरेज आला आणि इथे आपण डिस्कस केल्याप्रमाणे डिफरन्स आला. ठीक आहे, तर जे अँप्लिट्यूड आहे ते कोण डिसाइड करतं रिझल्टंट वेव्हचं? 2a मल्टिप्लाइड बाय ही डिफरन्स टर्म, जसं आपण आधी डिस्कस केलेलं आहे. ठीक आहे, तर त्या अँप्लिट्यूडला आपण लिहूयात r. ओके, सो दिस इम्प्लाइज दॅट द अँप्लिट्यूड ऑफ द रिझल्टंट वेव्ह काय येणार? हा अँप्लिट्यूड r इज इक्वल टू 2 टाइम्स a मल्टिप्लाइड बाय cos ऑफ ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 अपॉन 2 मल्टिप्लाइड बाय t. ठीक आहे, आणि जी फ्रिक्वेन्सी आहे, सो फ्रिक्वेन्सी ऑफ
द रिझल्टंट वेव्ह फ्रिक्वेन्सी जी आहे रिझल्टंट वेव्हची ती काय येते तर पहा ओमेगा 1 प्लस ओमेगा 2 अपॉन 2 ही आहे फ्रिक्वेन्सी तर त्या फ्रिक्वेन्सीला आपण लिहूयात ओमेगा ओके सो इट इज ओमेगा ओमेगा इज इक्वल टू ओमेगा 1 प्लस ओमेगा 2 डिवायडेड बाय 2 असं जर आपण कन्सिडर केलं तर आपण रिझल्टंट वेव्हचं जे इक्वेशन आहे त्याला काय लिहू शकतो सो वेव्ह इक्वेशन बिकम्स therefore resultant wave can be written as y is equal to r sin of omega t सिम्पली असं आपण लिहू शकतो ठीक आहे तर हे झालं रिझल्टंट वेव्हचं अँप्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी आता पाहूया की हे अँप्लिट्यूड जे आहे हे अँप्लिट्यूड कॉन्स्टंट नाहीये दिसत आहे आपल्याला इथे तर ही कॉस टर्म आहे तर कॉसची व्हॅल्यू जी आहे ती काय असते कॉस 0 इज 1 आणि कॉस 90 इज 0 म्हणजे काय होणार अल्टरनेटली हे अँप्लिट्यूड वाढणार आणि कमी होणार मॅक्सिमम किती असेल तर मॅक्सिमम आपण पाहू शकतो 2a असेल कारण कॉसची मॅक्सिमम व्हॅल्यू काय 1 ठीक आहे तर 1 मल्टिप्लाइड बाय 2a 2a आणि मिनिमम अँप्लिट्यूड काय असेल तर 0 ओके तर हे अँप्लिट्यूड जे वाढत आहे आणि कमी होते ठीक आहे तर हे किती फ्रिक्वेन्सीने होत आहे याचा टाइम पिरियड काय आहे ते आता आपण पाहणार ओके तर पहिलं कन्सिडर करूया वॅक्सिंग म्हणजे अँप्लिट्यूड काय होत आहे मॅक्सिमम होत आहे ओके सो फॉर वॅक्सिंग आपण काय म्हणू शकतो तर आपण म्हणू शकतो की रिझल्टंट अँप्लिट्यूड काय असेल सो रिझल्टंट अँप्लिट्यूड आर इज इक्वल टू प्लस और मायनस 2a ठीक आहे अँप्लिट्यूड काय असेल मॅक्सिमम पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ओके तर आर काय आहे आर इज इक्वल टू 2a मल्टिप्लाइड बाय कॉस ऑफ दिस टर्म सो इट इज 2 टाइम्स a मल्टिप्लाइड बाय कॉस ऑफ ओमेगा 1 माइनस ओमेगा 2 अपॉन 2 इंटू t इट इज प्लस और माइनस 2 टाइम्स a ठीक आहे तर हा 2a आणि 2a होणार कॅन्सल इथे काय येणार मग इथे येणार 1 सो कॉस ऑफ दिस टर्म ओमेगा 1 माइनस ओमेगा 2 अपॉन 2 इंटू t इज प्लस और माइनस 1 म्हणजे हा अँगल काय असेल कुठल्या अँगलचा कॉस जो आहे तो +1 किंवा -1 असतो तर +1 कशाचा असतो 0 डिग्रीचा किंवा 0 रेडियन आपण म्हणू शकतो -1 कशाचा असतो पायचा असतो ठीक आहे म्हणजे 180 डिग्रीचा कॉस -1 असतो त्यानंतर पुढे 2 पाय जर घेतला +1 येईल 3 पाय जर घेतला -1 येईल सो ऑन अँड सो फोर्थ म्हणजे हा जो अँगल आहे therefore ओमेगा 1 माइनस ओमेगा 2 अपॉन 2 मल्टिप्लाइड बाय t हा किती असेल सो इट इज इक्वल टू 0 किंवा पाय 2 पाय 3 पाय सो ऑन अँड सो फोर्थ ठीक आहे आणि आता इथे ओमेगा 1 आणि ओमेगा 2 ला मी काय लिहू शकतो तर मी कारण ही अँग्युलर फ्रिक्वेन्सी आहे ठीक आहे ही कुठली फ्रिक्वेन्सी आहे दिस इज अँग्युलर फ्रिक्वेन्सी सो ओमेगा 1 इज इक्वल टू 2 पाय f1 ठीक आहे ओमेगा इज 2 पाय f किंवा 2 पाय n तुम्हाला n म्हणायचं असेल तर आणि ओमेगा 2 इज इक्वल टू 2 पाय f2 असं आपण सबस्टिट्यूट करू शकतो ते जर सबस्टिट्यूट केलं तर आणि 2 पाय जर बाहेर घेतला तर मला काय मिळेल इट इज 2 पाय मल्टिप्लाइड बाय f1 माइनस f2 अपॉन 2 इंटू t इज इक्वल टू 0 पाय 2 पाय 3 पाय सो ऑन अँड सो फोर्थ आणि इथे पहा हा पाय कॅन्सल आउट होणार ठीक आहे या सगळ्या टर्म्स मधून आणि 2 पण कॅन्सल आउट होणार तर काय काय राहत आहे तर f1 माइनस f2 इंटू t इज इक्वल टू या साईडला राहील 0 1 2 3 सो ऑन अँड सो फोर्थ कारण पाय कॅन्सल आउट होते ठीक आहे therefore f1 माइनस f2 इंटू t काय येईल 0 1 2 3 सो ऑन अँड सो फोर्थ ठीक आहे तर पहिलं वॅक्सिंग केव्हा होणार सो फॉर फर्स्ट वॅक्सिंग म्हणजे पहिला मॅक्सिमम साऊंड कधी येईल जेव्हा t विल बी इक्वल टू 0 ठीक आहे
या राईट हँड साइड मधली पहिली व्हॅल्यू पिक करायची. ओके, सो फॉर फर्स्ट वॅक्सिंग f1 मायनस f2 इंटू टी, f1 मायनस f2 मल्टिप्लाइड बाय, याला आपण t1 म्हणूयात, दिस इज इक्वल टू 0. म्हणजेच काय येणार, t1 इज इक्वल टू 0, कारण f1 मायनस f2 0 नाहीये, दोन्ही फ्रिक्वेन्सीज वेगवेगळ्या आहेत. ओके, त्यानंतर फॉर सेकंड वॅक्सिंग, ओके, केव्हा होते सेकंड वॅक्सिंग, सो f1 मायनस f2 मल्टिप्लाइड बाय t2 इज इक्वल टू, आता ही दुसरी व्हॅल्यू पिक करायची 1. ठीक आहे, म्हणजेच t2 इक्वल्स टू काय येईल, 1 अपॉन f1 मायनस f2. ठीक आहे, सिमिलरली मी म्हणू शकतो टाइम फॉर थर्ड वॅक्सिंग. थर्ड वॅक्सिंग कधी होते, t3 इज इक्वल टू 2 अपॉन f1 मायनस f2 असे येईल. ओके, तर आता दोन वॅक्सिंग मधला टाइम डिफरन्स काय असेल, तर पहा, थर्ड वॅक्सिंग t3 मायनस t2 जर तुम्ही घेतला तर काय येणार, हे आहे 2 मल्टिप्लाइड बाय 1 अपॉन f1 मायनस f2, आणि हे आहे 1 टाइम्स 1 अपॉन f1 मायनस f2. डिफरन्स काय आहे, 1 अपॉन f1 मायनस f2. ठीक आहे, इथे पण तुम्ही पाहू शकता t2 मायनस t1 काय आहे, 1 अपॉन f1 मायनस f2. म्हणून टाइम पिरियड ऑफ वॅक्सिंग, ओके, पिरियोडिक फिनॉमिनॉन आहे, टाइम पिरियड ऑफ वॅक्सिंग काय येते, t इज इक्वल टू t3 मायनस t2 अँड इट इज इक्वल टू t2 मायनस t1. ठीक आहे, काय येते, 1 अपॉन f1 मायनस f2 हे आपल्याला मिळत आहे. ओके, ठीक आहे, आणि म्हणून फ्रिक्वेन्सी काय असेल, सो देअरफॉर फ्रिक्वेन्सी ऑफ वॅक्सिंग काय येणार, फ्रिक्वेन्सी, तर फ्रिक्वेन्सी इज रेसिप्रोकल ऑफ टाइम पिरियड. ठीक आहे, याचा रेसिप्रोकल f1 मायनस f2. ओके, तर त्याला आपण लिहूयात n, n इज इक्वल टू f1 मायनस f2. आणि सिमिलरली आपण वेनिंगची फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करू शकतो. सो फॉर वेनिंग मी काय म्हणू शकतो, की रिझल्टंट अँप्लिट्यूड काय होईल, 0. ठीक आहे, आणि अँप्लिट्यूड काय आहे, सो इट इज इक्वल टू 2 टाइम्स a cos ऑफ ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 अपॉन 2 इंटू टी. तर हा 0 आहे, म्हणजेच ही कॉस टर्म काय होणार, 0. ठीक आहे, सो देअरफॉर वी कॅन से cos ऑफ ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 अपॉन 2 इंटू टी इज इक्वल टू 0. आणि म्हणून हा अँगल काय असेल, तर आपल्याला माहिती आहे कॉस ऑफ 90 इज 0, कॉस ऑफ 270 इज 0. ठीक आहे, पायच्या टर्म्स मध्ये म्हणजे रेडियन्स मध्ये काय येणार, पाय बाय 2, 3 पाय बाय 2, त्यानंतर 5 पाय बाय 2, सो ऑन एंड सो फोर्थ. ओके, सो देअरफॉर ओमेगा 1 मायनस ओमेगा 2 अपॉन 2 याला मी लिहिणार 2 पाय टाइम्स f1 मायनस f2 डिवायडेड बाय 2 इंटू टी इज इक्वल टू पाय बाय 2, ओके, 3 पाय बाय 2, 5 पाय बाय 2, आणि सो ऑन एंड सो फोर्थ. तर परत ते पाय पाय कॅन्सल होणार. ठीक आहे, पाय कॅन्सल आउट होणार आणि हा 2 कॅन्सल आउट होणार. तर इथे आपण फाइंड करू शकतो f1 मायनस f2 इंटू टी. सो देअरफॉर f1 मायनस f2 इंटू टी काय येणार, 1 बाय 2, 3 बाय 2, 5 बाय 2, सो ऑन एंड सो फोर्थ. ठीक आहे, तर इथे टाइम फॉर फर्स्ट वेनिंग काय येणार, टाइम फॉर फर्स्ट वेनिंग t1 इज इक्वल टू, ओके, यातला पहिला नंबर पिक करायचा, हा f1 मायनस f2 दुसऱ्या साईडला न्यायचा, तर काय येईल, 1 अपॉन 2 टाइम्स f1 मायनस f2. सिमिलरली टाइम फॉर सेकंड वेनिंग काय येणार, t2 इक्वल्स टू दुसरा नंबर पिक करायचा. ठीक आहे, सो 3 अपॉन 2 टाइम्स f1 मायनस f2. टाइम फॉर थर्ड वेनिंग काय येईल, t3 इक्वल्स टू 5 अपॉन 2 टाइम्स f1 मायनस
F2. ओके, आणि यातला जर आपण डिफरन्स घेतला म्हणजे T3 मायनस T2 किंवा T2 मायनस T1 तर आपल्याला काय मिळणार 1/F1 मायनस F2 सेम मिळेल. ठीक आहे. सो आपण म्हणू शकतो टाइम पिरियड ऑफ वेनिंग. सो टाइम पिरियड ऑफ वेनिंग्स काय येणार. सो T is equal to T3 minus T2 or it is equal to T2 minus T1 and that's equal to 1/F1 minus F2. म्हणून वेनिंग फ्रिक्वेन्सी काय असेल. सो वेनिंग फ्रिक्वेन्सी काय येणार याचा रेसिप्रोकल. सो N is equal to F1 minus F2. तर इथे पहा वॅक्सिंग आणि वेनिंग दोन्हींचा टाइम पिरियड सेम आहे. ठीक आहे, आणि फ्रिक्वेन्सी पण सेम आहे. म्हणजे सेम टाइम इंटरवल नंतर दोन वॅक्सिंग म्हणजे इव्हेंट ऑफ मॅक्सिमम अँप्लिट्यूड आणि दोन वेनिंग्स म्हणजे इव्हेंट ऑफ मिनिमम अँप्लिट्यूड झिरो अँप्लिट्यूड ह्या रिपीट होतात. सेम टाइम नंतर रिपीट होतात. याला आपण काय म्हणू शकतो टाइम पिरियड ऑफ बीट्स. ठीक आहे, त्यामुळे आपण याला काय म्हणणार टाइम पिरियड ऑफ बीट्स. ओके, तर therefore मी लिहू शकतो इथे. सो बिकॉज waxing and waning are periodic in time with period किती पिरियड आहे T equals to 1/F1 minus F2. आपण काय म्हणू शकतो की बीट्स इज अ पिरियोडिक फिनॉमिना. ओके, सो बीट्स इज अ पिरियोडिक फिनॉमिना. ठीक आहे. सो टाइम पिरियड काय बीट्सचा. सो T इज इक्वल टू 1/F1 minus F2 हा टाइम पिरियड आहे. आणि फ्रिक्वेन्सी काय बीट्सची. सो N इज इक्वल टू F1 minus F2. सो दिस इज time period of beats. Okay, and this is frequency of beats. ठीक आहे, तर ही झाली बीट्सची थिअरी. होपफुली ही थिअरी तुम्हाला समजली असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग.